नमस्कार, तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत। आज आपण रसमची रेसिपी पाहणार आहोत। रसम भात हा खाण्यासाठी अत्यंत रुचकर लागतो, तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते आधी पाहणार आहोत। या ठिकाणी मी हे 4 टोमॅटो घेतले आहेत। हे साधारण एवढी चिंच मी भिजत घातली आहे। चिंचेचा कोळ आपण वापरणार आहोत। कश्मीरी लाल मिरची पावडर, मीठ, आणि हा आपण रसम मसाला बनवला होता तो घेतला आहे। कढीपत्ता, जिरं, मिरी, लसूण आणि हे साधारण एवढं आलं घेतलं आहे। तर सगळ्यात आधी मी आता हे टोमॅटो बारीक चिरून तो शिजत घालणार आहे। आता या ठिकाणी मी हे भांड्यामध्ये 1 ग्लास पाणी उकळत ठेवलं आहे। त्याच्यात हे चिरलेले टोमॅटो शिजायला घालत आहे मी। आणि हा जो चिंचेचा कोळ आहे तो आपल्याला घालायचा आहे। हे काढून टाकायचं आहे आणि फक्त कोळ ह्याच्यात घालायचं आहे। आता आपलं हे शिजतं आहे टोमॅटो, तोपर्यंत मी हा एक कढीपत्ता, आलं लसूण, मिरं आणि जिरं आणि मिरं वाटून घेणार आहे। तर हे असं मी जाडसरच वाटून घेतलं आहे। रसममध्ये कढीपत्ता, मिरं आणि जिरं याची टेस्ट खूप महत्त्वाची असते। आता हे आपले टोमॅटो छान शिजले आहेत। आता हे थंड झाल्यावर मी मिक्सरवर ह्याची प्युरी करून घेणार आहे। आता हे मी टोमॅटो असे मिक्सरमध्ये फिरून त्याची प्युरी तयार करून घेतली आहे। 2 चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे। आपलं तेल गरम झालं की त्यात मी मोहरी टाकून घेणार आहे। तेल अजून थोडंसं गरम होतं आहे। मोहरी तडतडली की हे जे आपण मसाला हे वाटलं होतं कढीपत्त्याचं वाटण ते मी टाकून घेणार आहे। गॅस बारीक केला आहे, एकदम परतून घ्यायचं। याच्यातच 1 टीस्पून लाल तिखट छान मिक्स करायचं ते। आणि हे प्युरी मला थोडं घट्ट वाटलं तर थोडंसं अजून पाणी ॲड करायचं त्याच्यात। रसम पातळच असतं थोडंसं। आणि आता याच्यामध्ये आपण हा जो मसाला केला होता तो 1 चमचा टाकून घेणार आहे। रसम मसाला 1 चमचा आणि याला छान उकळी येऊ द्यायची आणि वरून कोथिंबीर टाकायची। आता याला छान उकळी आली आहे। गॅस बारीक करते मी आणि याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकून घेते। तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट आवडत असेल त्यानुसार तुम्ही तिखट कमी जास्त वापरू शकता। आणि थोडीशी वरतून कोथिंबीर टाकत आहे मी। आता मी गॅस बंद करते। तर आता हा रसम भात खाण्यासाठी तयार आहे। तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका।